कुडाळ येथे भव्य असा हा मी मेळावाच म्हणेन आणि आमदार विद्यमान आमदार निष्ठावान आमदार शांत सुसंस्कृत संयमी जे उपमा देऊ तेवढे कमी आहे डाऊन टू अर्थ असे व्यक्तिमत्व तळागाळात पोचलेले सर्व जनतेचे माता भगिनींचे आवडतं असं नेतृत्व आमदार वैभवजी नाईक साहेब यांचा उमेदवारी अर्ज आज दाखल करायचा आहे। आज योगही खूप छान आहे, गुरु पुष्पामृत असा योग जो सनातन धर्मात उत्कृष्ट असा योग समजला जातो आणि त्या दिवशी आज बहुसंख्य आपले मतदार राजा असतील, पदाधिकारी असतील, सन्मान्य व्यासपीठ असतील, पत्रकार बंधू, शिवप्रेमी या सगळ्यांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न होणार आहे। आजचं राजकारण खूप धावून गेलेलं आहे, घाणेरड असं राजकारण आज तुम्ही आम्ही पाहिलंय। जी निष्ठा होती ती जवळपास या घाणेरड राजकीय माणसांनी नेस्ताभूत केली आहे। छत्रपती शिवरायांनी महाराष्ट्र कधी दिल्लीसमोर झुकवलं नाही, पण या हलकट माणसांनी दिल्ली समोर झुकले। रयतेच्या हक्कासाठी रयतेसाठी छत्रपती शिवरायांचे आराध्य दैवत आम्ही मानतो। मी एक कट्टर शिवप्रेमी म्हणून आज व्यासपीठावर दोन शब्द बोलणार आहे। तुमच्या मनात कोरले जायला हवे। इथून बाहेर पडल्यानंतर जो छत्रपती शिवराय स्वराज्य रक्षक आराध्य दैवत जो अवमान आपल्याच महाराष्ट्रात, आपल्याच सिंधुदुर्ग जिल्ह्यात, आपल्याच मालवण तालुक्यात राजकोट किल्ल्यावर तुम्हा आम्हा सगळ्यांना परिचित असलेला दिवस जो आम्ही काळा दिवस समजला जातो, जो या लोकांनी भाग पडला, अत्यंत निकृष्ट दर्जाचं स्मारक तिथे उभारून घिसाड घाईने त्या स्मारक धर्मवीर संभाजी राजेंनंतर नाव घेतलं जातं ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं। कारण आज हा जो भगवा आपला दिसतोय ना, तो सनातन धर्माचा आहे, स्वराज्याचा आहे, तो अस्मितेचा आहे, प्रेरणेचा आहे, सहानुभूतीचा आहे। आणि हा भगवा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी प्रचलित केला आणि खऱ्या अर्थाने आर्थिक राजधानी असलेलं जे आपलं मुंबई शहर आहे आणि सोबतीने महाराष्ट्र राज्य याला जिवंतपणा दिला आणि याचे सर्व स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी शेवटच्या क्षणी बोलले होते, माझ्या उद्धवजींना सांभाळा, माझ्या आदित्यजींना सांभाळा। स्वतः स्वराज्य संघटनेचे मालक सांगतायत की माझ्या आदित्यांना सांभाळा, माझ्या उद्धवजींना सांभाळा। आणि इकडे एका एका घरात 3-3 तिकीटं दिली जात आहेत, घराणेशाही चालली आहे। ते तुम्हाला चालतं, कुणाच्या मुलाला कुणाच्या नातवाला तिकीट पाहिजे ते तुम्हाला चालतं। आणि माझ्या बाळासाहेबांनी जो हिंदुत्व प्रचलित केला, जो भगवा प्रचलित केला, त्यांचे वंशज तुम्हाला नकोत, हा कुठला न्याय आहे? ही घराणेशाही, ही दडपशाही आपल्याला ठेचून काढायची आहे। मी म्हणेन या कोकणला शांत संयमी संस्कृती लाभलेली आहे। छत्रपती शिवरायांच्या पदपावन स्पर्शाने पावन झालेले या भूमीत तुम्ही आम्ही लहानाची मोठी झालो। गेले 10 वर्षात एक तरी मला भ्रष्टाचार, एक तरी मला राडा संस्कृती, एक तरी मला भीतीदायक दहशतवाद दिसला तर एक व्हिडिओ तरी मला व्हायरल केलेला दाखवा। ही आहे ओरिजिनल शिवसेना जी आता आपली
चिन्ह मशाल याची ओळख. वेळ कमी आहे, बोलायचं खूप काही आहे. तुम्ही माऊली वर्गाने जाणून घ्यायचं आहे डाऊन टू अर्थ असलेला आज व्यक्तिमत्व. पुन्हा एकदा उद्धवजी साहेब, आदित्यजी साहेब यांच्या पुढाकाराने, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आम्हाला नेतृत्व लाभतंय. तर या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. उठा, घराघरातून बाहेर पडा. या दडपशाही दहशतवादीला आपल्याला नेस्तानूत करायचं आहे अशी शपथ घ्या आणि येणाऱ्या विधान परिषद निवडणुकीला भरघोस मतांनी विद्यमान आमदार वैभवजी नाईक साहेब यांना निवडून आणायचंच आहे. पण सोबत कोकणचा विकास जो त्यांच्याच पुढाकाराने आपल्याला करायचा आहे, त्यांना कॅबिनेट मंत्री, पालकमंत्री आपल्याला करायचा आहे. कारण मला इथे सिंधुदुर्ग जिल्ह्यात शासकीय मेडिकल कॉलेज पाहिजे, दळणवळण सुविधा पाहिजे. त्यासाठी आणि समस्त महिला वर्गांच्या न्याय हक्कासाठी आमचा हक्काचा माणूस आमदार वैभवजी विजय नाईक, चिन्ह आहे मशाल, बहुमताने निवडून आणायचं आहे. एवढंच मी सांगते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.